नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आहे आणि कोणत्या घटनेची चर्चा आहे याबाबत कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमध्ये आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोतच. पण ताज्या अपडेटसाठी सगळ्यात आधी जाऊया आमच्या डिजिटल न्यूजरूममध्ये. आमची मल्टीमीडिया प्रोड्युसर संगवी तिथे आहे. संगवी, काय घडतंय आज गोव्यात? आज फुटबॉलच्या वर्ल्ड कपला पण सुरुवात झाली आहे गोव्यात. दिनेश, आज आपण गोव्यात पाहिलं तर आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी विधान केलं आहे. काल आपण पाहिलं की वाळपईमध्ये 10 रुग्णवाहिकांचं त्यांनी लोकार्पण केलं आहे आणि त्याच पद्धतीनं पेडणे तालुक्यातल्या आरोग्य यंत्रणेविषयी त्यांच्या हालचाली सध्या सुरू आहेत. गरोदर माता असतील, लहान मुलं असतील किंवा आबालवृद्ध असतील तर त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी ते सुद्धा तिकडे रुग्णवाहिका पुरवणार आहेत आणि त्या टप्प्याटप्प्यामध्ये येतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट गोव्यामध्ये आज झाली ती म्हणजे मंत्री मॉविन गुदिनो आहे, त्यांनी एक विधान केलं. हे विधान दिवसभर आज गोव्यात चर्चेलं जात आहे. ते म्हणजे की गोव्यामध्ये जे दारूचं सेवन करणारे लोक आहेत त्यांना सुखरूप घरी पोहोचवण्याची पूर्ण जबाबदारी ही त्या बार मालकांची असणार आहे आणि त्या पद्धतीनं आज मुख्यमंत्र्यांशी ते बोलणार आहेत. एकूणच या वाक्याचं पूर्ण दिवसभर गोव्यामध्ये चर्चा झालेली आपल्याला पाहायला मिळते. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे पावसाची गोष्ट आहे. गोव्यामध्ये येत्या 4 दिवसामध्ये वादळासह आणि कडक विजांच्यासह पाऊस जोरदार बरसणार आहे आणि त्यामुळं गोवेकरांनी काळजी घेण्याचं आवाहन IMDनं केलं आहे. दिनेश, धन्यवाद संगवी ही माहिती दिल्याबद्दल. जसं संगवीने माहिती दिली की गोव्याचे वाहतूक मंत्री मॉविन गुदिनो यांनी एक अजब विधान केलं आहे की बारमध्ये दारू प्यायला जाणाऱ्यांना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही बार मालकांची राहील. याला कारणही तसंच आहे. गोव्यात खरं तर अलीकडे मोठ्या प्रमाणात अपघात होऊन अनेक जणांचा बळी जातोय आणि त्यात दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांची संख्या जास्ती आहे आणि हे सरकारच्या पाहणीत आढळूनही आलं आहे. आणि दारू पिणारे वाहन चालवतात आणि दुसऱ्यांनाही त्रास करतात. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर कारवाई सुरू केली आहे. त्यामुळे आता मॉविन गुदिनो यांच्या विधानावर बार मालक आता कसे व्यक्त होतील ते पाहावं लागेल. पण आणखी काही महत्त्वाच्या बातम्या सांगतो पटापट. पहिली गोष्ट म्हणजे भूताची पुनव म्हणून ओळखला जाणारा पेडणेचा प्रसिद्ध पौर्णिमा उत्सव हजारो भक्तांच्या साक्षीने रविवारी साजरा करण्यात आला. या उत्सवात रवळनाथ आणि भूतनाथ या पेडणेच्या महत्त्वाच्या देवतांची तरंगे मानकऱ्यांच्या हस्ते रात्री बाहेर काढली जातात आणि मग भक्त देवाचा कौल आणि प्रसाद घेतात. शेकडो वर्षांपासूनची ही परंपरा सुरू आहे. या उत्सवात भूतबाधा नाहीशी केली जाते म्हणून या पौर्णिमेला भूताची पुनव म्हणतात असा इथला पारंपरिक समज आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज गोव्याचे नदी वाहतूक मंत्री सुभाष फळदेसाई यांनी असं म्हटलं आहे की त्यांच्याच खात्यात काय चालतं त्यांची माहिती मिळत नसल्याची कबुली त्यांनी दिली आहे. याचं कारण म्हणजे येत्या 13 ऑक्टोबरला गोव्यातला पहिल्या सौर ऊर्जेवर चालणाऱ्या फेरीबोटीचं उद्घाटन होणार आहे 13 ऑक्टोबरला. पण यासाठी पाहुणे म्हणून उपस्थित राहण्यासाठी बंदर विभागाकडून फळदेसाई यांना फोनवर कळवण्यात आलं आहे. खरं तर सोलार फेरीबोटीचा हा जो विषय आहे हा सुभाष फळदेसाई यांनीच मार्गी लावला. पण त्यांना याबाबत काहीच माहिती न देण्यात कोण राजकारण करतं आहे याबाबत चर्चा सुरू आहे. याशिवाय गोवा सरकारच्या पुराभिलेख विभागाने पोर्तुगीजकालीन मराठा संस्थांच्या संबंधातला ऐतिहासिक दस्तावेजाचा खजिना इतिहासप्रेमांसाठी खुला केला आहे. याविषयीची एक विशेष बातमी तुम्हाला आज आम्ही दाखवणार आहोत. पण त्याआधी बघूया कुठल्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. 17 वर्षाखालील मुलींच्या फुटबॉल वर्ल्ड कपचं पणजीत झालं शानदार उद्घाटन. 11 ते 30 ऑक्टोबरपर्यंत 16 सामने होणार गोव्यात. गोवा फॉरवर्डच्या विजय सरदेसाई यांनी ट्विट केला, पेडणेत राजरोस अवैध कॅसिनो सुरू असल्याचा व्हिडिओ. भाजपा सरकारच अवैध धंद्यांना पाठिंबा देत असल्याची सरदेसाई यांची टीका. कागदपत्रात बदल करून सरकारी जमीन हडप करणाऱ्यांची आता खैर नाही. जमीन हडप प्रकरणात गुंतलेल्यांना कडक शिक्षा करणार, मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांची स्पष्टोक्ती. मूळ कागदपत्रांचे वेळीच डिजिटलायझेशन झालं असतं तर टाळता आले असते जमीन हडप प्रकरणाचे प्रकार. समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांनी ठेवलं सरकारच्याच हलगर्जीपणावर बोट. 2027 पर्यंत प्रमोद सावंतच राहणार गोव्याचे मुख्यमंत्री. भाजपा प्रदेशाध्यक्ष सदानंद तानवडे यांनी व्यक्त केला सावंतांवर विश्वास. आणि भारतीय हीच प्रत्येक नागरिकाची पहिली ओळख असली पाहिजे. कार्डिनल फिलिप नेरी फेर्राव यांनी धार्मिक एकता टिकवण्याचा दिला संदेश.
आता बातमी गोवा सरकारच्या विशेष पुढाकाराची. बलाढ्य आरमाराच्या जोरावर पोर्तुगीजांनी गोव्यावर दीर्घकाळ सत्ता गाजवली असली तरी गोव्याच्या अगदी शेजारी असलेल्या सावंतवाडी संस्थानावर त्यांनी आक्रमण केलं नाही. याच्या अनेक कारणांपैकी एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे सावंतवाडी संस्थानच्या राणी लक्ष्मीबाई भोसले यांनी मुत्सद्देगिरीने पोर्तुगीजांशी केलेला पत्रव्यवहार. पण इतिहास अभ्यासकांसाठी हा पत्रव्यवहार समजणं कठीण होतं कारण तो मोडी लिपीत होता. गोव्याच्या पुराभिलेख विभागाने हाच पत्रव्यवहार आता देवनागरीत लोकांसमोर आणलाय. बघूया हा खास रिपोर्ट. पोर्तुगीज राजवटीला 1803 सालापासून लिहिलेली मोडी लिपीतली ही पत्र आहेत सावंतवाडी संस्थानच्या राणी लक्ष्मीबाई भोसले यांनी. पोर्तुगीजांची गोव्यावर दीर्घकाळ सत्ता असल्यामुळे पोर्तुगीज गेल्यावर साहजिकच दस्तावेज म्हणून अशी जवळपास 8000 पत्रे गोवा सरकारकडेच उरली. मोडी लिपीतील ही पत्रे इतिहास अभ्यासकांना समजावी म्हणून गोवा पुराभिलेख विभागाच्या गिरीश मावळणकर यांनी ती देवनागरीत रूपांतरित करण्याचं काम हाती घेतलंय. ही जी मोडी कागदपत्रे जी आहेत ती मी लिप्यांतरित केली आहे देवनागरी मराठीमध्ये. ती साधारण पोर्तुगीज व्हायसरॉय जनरल, गव्हर्नर जनरल किंवा व्हायसरॉय जे होते पणजीमध्ये त्यांना पाठवली जात असेल मुत्सद्देगिरीसाठी किंवा करंट अफेअर्स जे जाणून घेण्यासाठी किंवा कोणी कुठे कूच केली आहे, कोण कुठे स्वारी करणार आहे ते कळवण्यासाठी पोर्तुगीज गव्हर्नरना किंवा पोर्तुगीजांची मदत घेण्यासाठी शेजारील जी संस्थाने होती किंवा राजे होते ते मदत मिळवण्यासाठी किंवा त्यांची ॲक्शन इकडे कळवण्यासाठी पत्र लिहायचे गव्हर्नरना, जेणेकरून पोर्तुगीजांना माहिती पडेल की कोण काय करतो सध्या, शेजारील संस्थांचा काय प्लॅन आहे किंवा त्यांची काय ॲक्शन आहे, नेक्स्ट काय ॲक्शन काय असणार ते समजण्यासाठी अत्यंत महत्त्वाची कागदपत्र होती. भोसले, सत्तरीचे राणे, सौंदे, टिपू आणि हैदर यांचीच पत्रे साधारण जी स्पेशल विथ स्टॅम्प आहेत त्यांची राजमुद्रा त्या ज्या पत्रांवर होती तीच पत्रे साधारण इथे निवडण्यात आली आहेत, जेणेकरून की स्पेशल डॉक्युमेंट्सचं एक्झिबिशन झालं पाहिजे हाच हेतू होता याच्यामागे. राणी लक्ष्मीबाई भोसले यांनी पोर्तुगीज राजवटीशी केलेल्या या पत्रव्यवहारामध्ये सावंतवाडी संस्थानला पोर्तुगीज आक्रमणापासून वाचवण्यासाठी राणीने केलेली मुत्सद्देगिरी आणि राज्यव्यवहार दिसून येतो असं मोडी लिपी जाणकारांचे मत आहे. पोर्तुगीजांशी सहकार्याची भाषा वापरत त्यांच्याशी मित्रत्वाचे संबंध राखत सावंतवाडी संस्थान सुरक्षित राखणं त्यावेळी गरजेचं होतं. मोडी लिपीतला हा ऐतिहासिक दस्तावेज आता देवनागरीत आल्यामुळे गोव्याच्या इतिहासाबाबत अधिक उलगडा होईल असं पुराभिलेख विभागाचे मंत्री सुभाष फळदेसाई सांगतात. हा एक अभिनव असा उपक्रम आपल्या आर्काइव्ज डिपार्टमेंटनं इथं घेतलेला आहे. त्यामुळे सामान्य गोवेकरांना याची माहिती असेल की गोव्यावर कशा प्रकारची राज्यसत्ता होती, ॲडमिनिस्ट्रेशन होतं आणि वारंवार गोव्याकडनं किंवा शेजारच्या राज्यामध्ये संबंध कसे होते आणि कोण आपले म्हणजे राज्य विस्तारासाठी इथं प्रयत्न करत होते त्या संदर्भातील अत्यंत महत्त्वाचे मजकूर लिहिलेले मोडी लिपीतील आपले जी पत्र होती त्याचं इथं एक्झिबिशन प्रदर्शन लावलेलं आहे. गोवा पुराभिलेख विभागाकडे असे अनेक पोर्तुगीजकालीन महत्त्वाचे दस्तावेज आहेत जे पोर्तुगीज आणि तत्कालीन मोडी लिपीत आहेत. या दस्तावेजांचं देवनागरीत रूपांतर करून त्यांचं डिजिटलायझेशन करण्याचं कामही आता गोवा पुराभिलेख विभागाने हाती घेतलंय. त्यामुळे इतिहास संशोधकांना महत्त्वाचे ऐतिहासिक संदर्भ उपलब्ध होणार आहेत. उपेंद्र नाईकसह ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही. एकंदरीत मध्ये आज आपण इथेच थांबतोय. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.